चला लवकर लवकर जॉईन व्हा. आज आपलं इयत्ता 5वीचा आपल्याला तिसरा टॉपिक जो आहे तो तिसरा टॉपिक आपल्याला घ्यायचा आहे. ठीक आहे. NSTSच्या परीक्षेसाठी किंवा नोबेल सायन्स टॅलेंट सर्च परीक्षेसाठी आपण तयारी करतोय आणि त्याच्यामध्ये आपल्याला ग्रुप ए ची आता सध्या आपली तयारी चाललेली आहे. ग्रुप ए चे क्लासेस चाललेले आहेत. त्याच्यामध्ये आपण मागच्या 2 दिवसांपासून क्लास घेतोय. पहिल्या दिवशी आपण पहिला पाठ घेतला, दुसऱ्या दिवशी आपण दुसरा पाठ घेतला, आता आपण तिसरा पाठ घेतोय. पहिल्या पाठामध्ये आपण वी डिस्कस्ड अबाउट द सोलार सिस्टम. ओके. आणि त्याच्यामधले आपले प्लॅनेट्स जे आहेत ते त्याच्याबद्दल आपण जनरल माहिती घेतली. इन द सेकंड वी स्टडीड अबाउट द डिफरंट मोशन्स ऑफ द अर्थ. नाऊ वी आर गोइंग टू स्टडी अर्थ अँड इट्स लिव्हिंग वर्ल्ड. In detail, we are going to study the earth and the living world which is present on the earth. Okay. Now we are coming to the surface of the earth. Then we will study about the landforms on the earth. Again, we will study about the different spheres, just like atmosphere, हायड्रोस्फिअर, ॲटमॉस्फिअर. ओके. म्हणजे ज्याला आपण जलावरण म्हणतो, वातावरण म्हणतो, आपल्या पृथ्वीवरती असणारं जीवावरण असं म्हणतो, आपल्या पृथ्वीवरती असणारे काय म्हणूयात आपण वेगवेगळ्या प्रकारची भूरूप आपण त्याला म्हणतो. त्या भूरूपांचा अभ्यास आपल्याला याच्यामध्ये करायचा आहे. सो आपण द अर्थ अँड इट्स लिव्हिंग वर्ल्ड म्हणजे आपली पृथ्वी आणि त्यावरची जीवनसृष्टी याचा अभ्यास आपण या पाठामध्ये करणार आहोत. ठीक आहे. चला आता त्याच्यामध्ये पहिले जसं मी तुम्हाला म्हटलं की वी आर गोइंग टू स्टडी द डिफरंट काय म्हणूयात आपण स्पियर्स ऑफ द अर्थ, किंवा आपल्या पृथ्वीवरती जे वेगवेगळे थर आहेत, मग ते हवेचे असतील, पाण्याचे असतील किंवा सजीवांचे काही असतील, त्याचा अभ्यास आपल्याला याच्यामध्ये करायचा आहे. ओके. सो वॉटर, लँड अँड एअर. आता दीज 3 आर व्हेरी इम्पॉर्टंट कन्स्टिट्युएंट्स. यांना आपण नॅचरल रिसोर्सेस असं सुद्धा म्हणतो, नैसर्गिक संसाधनं असं सुद्धा म्हणतो. आणि दीज आर प्रेझेंट ऑन दी सरफेस ऑफ दी अर्थ. दे आर प्रेझेंट ॲज अ डिफरंट लेयर्स ॲज इफ वी कन्सिडर अबाउट एअर. एअरच्या बाबतीमध्ये जर लक्ष द्यायचं झालं तर हवेचे वेगवेगळे थर आपल्याला दिसतात, जमीन आहे, पाणी आहे. ह्या आपल्या पृथ्वीवरती एक प्रकारचं एन्व्हलप तयार केलेलं आहे. आणि त्या जे एन्व्हलप्स आहेत ते जे थर आहेत वेगळे वेगळे, त्याच्यामध्ये आपण हायड्रोस्फिअर असं म्हणतो, लिथोस्फिअर असं म्हणतो आणि ॲटमॉस्फिअर असं म्हणतो. सो हायड्रोस्फिअर काय आहे, लिथोस्फिअर काय आहे, ॲटमॉस्फिअर काय आहे, आणि त्याच्यामध्ये असणारं हे बायोस्फिअरचे, द बायोस्फिअर विच स्प्रेड्स इन ऑल अदर 3 स्फिअर्स. हायड्रोस्फिअरमध्ये सुद्धा आहे, लिथोस्फिअरमध्ये सुद्धा आहे आणि ॲटमॉस्फिअरमध्ये सुद्धा आहे. या तिन्ही ठिकाणची जागा व्यापलेलं असं एक बायोस्फिअर सुद्धा आहे. तर ते नेमकं काय आहे त्याचा अभ्यास आपल्याला या पाठामध्ये करायचा आहे. सपोज इफ वी स्टडी द सरफेस ऑफ द अर्थ. आपल्या पृथ्वीचा जर का आपण पृष्ठभाग जरी बघितला तर वी विल सी दॅट द सरफेस ऑफ अर्थ, आउट ऑफ दॅट 2/3 पोर्शन दॅट इज ऑक्युपाइड बाय द वॉटर. पृथ्वीच्या पृष्ठभागापैकी 2/3 भागांवरती पाणी आहे आणि उरलेला जो 1/3 भाग आहे त्याच्यामध्ये लँड आहे किंवा जमीन आहे. मग त्याच्यामध्ये आपले वेगवेगळे खंड येतात, त्याच्यानंतर वेगवेगळी भूरूप येतात. ओके. सो 1/3 पोर्शन दॅट इज ऑक्युपाइड बाय द लँड अँड 2/3 पोर्शन दॅट इज ऑक्युपाइड बाय द वॉटर. आता याच्यामध्ये पण काही ठिकाणी पर्सेंटेज पण दिलेला आहे की 71%, 29% वगैरे वगैरे. ओके. बट वी विल नॉट फॉल इन टू दॅट राईट नाव. आत्ता लगेच आपण त्याच्यामध्ये जाणार नाही. आत्ता फक्त एवढंच आपण समजून घेणार आहोत की आपल्या पृथ्वीच्या पृष्ठभागावरती जास्तीत जास्त सरफेसवरती जास्तीत जास्त पृष्ठभागावरती पाणी आहे. ओशन्स आर देअर. 5 वेगवेगळे महासागर ज्यांना आपण म्हणतो ते 5 वेगवेगळे महासागर आहेत. ते कोणते आहेत काय ते येईलच सपोज. पण मोस्ट ऑफ द सरफेस ऑफ द अर्थ दॅट इज ऑक्युपाइड बाय द वॉटर अँड द पोर्शन ऑफ द सरफेस विच इज ऑक्युपाइड बाय वॉटर इज अ 2/3 पोर्शन. दिस इज व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट पॉईंट. लँडच्या बाबतीमध्ये द पोर्शन इज अ 1/3 पोर्शन. इफ यू लुक ॲट दिस पिक्चर वी विल जस्ट हॅव सम आयडिया what is called as a hydrosphere, atmosphere and lithosphere and all that thing. The spheres of the earth. Just look at the diagram. You will find that there are some animals just like cow. Then again birds are there. Okay.
then some grass is here, okay, some plants are being काय म्हणूया आपण तिथे दिसत आहेत त्याच्यामध्ये. So if you look at these things, you will find that some animals and plants are present in water, some are present on land, some are present in the air. So the part of the air which is present on the surface of the earth, that is called as the atmosphere. The part of the water which is present on the surface of the earth, that is called as a hydrosphere. आता या आकृतीवरनं तरी आपल्याला असं दिसतंय की जे पाण्याचा भाग आहे त्याला हायड्रोस्फिअर म्हटलंय, जलावरण म्हटलंय. जो हवेचा भाग आहे त्याला वातावरण म्हटलंय आणि जो जमिनीचा किंवा खडकांचा भाग आहे त्याला लिथोस्फिअर किंवा त्याला शिलावरण असं म्हटलंय. शिलावरण असेल, जलावरण असेल, वातावरण असेल आणि या सर्वांमध्ये असणारे जे काही सजीव आहे त्यांनी व्यापलेलं हे जीवावरण असेल, बायोस्फिअर असेल. या आकृतीवरनं तरी आपल्याला आत्ता एवढंच कळतंय. एक्झॅक्टली ते काय आहे, कसं असतं, कुठे असतं, कशा पद्धतीनं त्याचं स्वरूप असतं, त्याचाच अभ्यास आपल्याला या पाठामध्ये करायचा आहे. चला आपण थोडंसं पुढच्या भागामध्ये वळूया आणि त्याच्यामध्ये पहिला जो स्फिअर आहे किंवा द फर्स्ट काय म्हणू आपण त्याला आवरण जे आहे आपल्या पृथ्वीच्या वरचं त्याचा अभ्यास आपण करू आणि ते आहे लिथोस्फिअर किंवा त्याला आपण शिलावरण असं म्हणतो. आता शिलावरण म्हणजे काय, तर द अर्थ क्रस्ट, आपली जी पृथ्वी आहे त्या पृथ्वीचं जे वरचा भाग आहे जो खडकांचा बनलेला आहे, आपल्या पृथ्वीचा खडकांचा बनलेला, दॅट इज हार्ड अँड दॅट इज मेड अप ऑफ रॉक्स, त्याला आपण शिलावरण असं म्हणतो, त्याला आपण लिथोस्फिअर असं. द पार्ट ऑफ द अर्थ विच इज मेड अप ऑफ द रॉक्स, दॅट पार्ट इज कॉल्ड ॲज अ लिथोस्फिअर. मग याच्यामध्ये आता हे जर का लिथोस्फिअर असेल, समजा खडकांनी बनलेला, जमिनीने बनलेला जो भाग आहे, दॅट इन्क्लुड्स, त्याच्यामध्ये कशा कशाचा समावेश होतो की ग्रासी एक्सपान्सेस आपल्याला दिसतात, खूप मोठ्या प्रमाणावरती गवताळ कुरण आपल्याला त्याच्यावरती दिसतात. सँडी एक्सपान्सेस, वाळवंट, कितीतरी मोठ्या प्रमाणामध्ये असणारी वाळवंट, जगातली जवळपास 7 वेगवेगळी महावाळवंट ज्यांना म्हटलं जातं, ती 7 महावाळवंट असतील. लँड कवर्ड विथ क्रॉप्स, पिकांनी व्यापलेली जमीन, मग त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारची शेती असेल, फॉरेस्ट त्याच्यामध्ये पुन्हा आणखी येतात, जंगलं येतात. डिपर्ड लेयर्स ऑफ सॉइल, डिपर लेयर्स ऑफ सॉइल म्हणजे जमिनीच्या खालचे वेगवेगळे मृदेचे थर, त्याचा पण अभ्यास आपल्याला करायचा आहे. हे वेगवेगळे थर जे मातीचे आहे यांचा पण समावेश लिथोस्फिअरमध्ये होतो. त्याचबरोबर माउंटेन स्लोप, आपल्या पर्वतांचे उतार, शियर क्लिप्स ऑफ रॉक, खडकांचे आपल्याला एकदम शियर असे क्लिप्स दिसतात. काय म्हणू आपण, एकदम जर का तुम्ही सह्याद्री पर्वताच्या भागामध्ये म्हणजे पर्वताच्या डोंगर रांगांमधनं जर का प्रवास करत असाल तर तुम्हाला त्या ठिकाणी ह्या खूप मोठ्या प्रमाणावरती क्लिप्स ऑफ रॉक्स बघायला मिळतील. खडकाळ प्रदेश एकदम, एसटीतनं असेल, रेल्वेतनं असेल, कुठनंही, पण पर्वतीय प्रदेशांमधनं प्रवास करताना आपल्याला हे दिसून येतं. हे जे लिथोस्फिअर आहे हे फक्त आपल्याला जेवढं दिसतंय वरती तेवढंच आहे असं नाही. दॅट लिथोस्फिअर ऑल्सो एक्सटेंड्स अंडर वॉटर टू, समुद्राच्या खालीमध्ये सुद्धा, नद्यांच्या खालीमध्ये सुद्धा खडकाळ भाग आपल्याला आढळतो. ऑल दॅट पार्ट विच इज मेड अप ऑफ सॉइल, लँड, रॉक्स विच इज हार्ड, दॅट इज कॉल्ड ॲज अ क्रस्ट ऑफ द, दॅट इज कॉल्ड ॲज अ लिथोस्फिअर, त्याला आपण शिलावरण असं म्हणतो. आणि त्याच्यामध्ये या सगळ्यांचा समावेश होतो. ते काही युनिफॉर्म पण नाहीये, आपल्याला त्याच्यामध्ये असणारी वेगवेगळी लँडफॉर्म्स, वेगवेगळी भूरूपं सुद्धा बघायची आहे. पण नेमकं त्याच्यामध्ये कशाचा समावेश होतो, व्हॉट इज इन्क्लुडेड इन द लिथोस्फिअर, ते आपण आधी समजून घेऊ. मग याच्यामध्ये एक पार्ट आला होता, मी म्हटलं होतं खंड, कंटिनेंट्स. व्हॉट इज मीन बाय कंटिनेंट, अ व्हास्ट अँड कंटिन्युअस स्ट्रेच ऑफ लँड, खूप मोठ्या प्रमाणावरती आणि सलग असा भूभाग ज्याला आपण म्हणतो, जमिनीचा भाग ज्याला आपण म्हणतो, दॅट इज कॉल्ड ॲज अ कंटिनेंट, त्याला आपण मराठीमध्ये खंड असं म्हणतो. हे वेगवेगळे खंड हे लिथोस्फिअरचे बनले, हे शिलावरणापासून बनलेले आहे. मग त्याच्यामध्ये व्हॉट आर डिफरंट कंटिनेंट्स. एशिया असेल आपला खंड, जो सगळ्यात मोठा म्हणून ओळखला जातो. युरोप असेल, आफ्रिका असेल, नॉर्थ अमेरिका इज देअर, साऊथ अमेरिका इज देअर, अंटार्क्टिका इज देअर अँड ऑस्ट्रेलिया इज देअर. दीज आर 7 डिफरंट कंटिनेंट्स. आता याच्यामध्ये
आता याच्यामध्ये लार्जेस्ट कोणता आहे, तर एशिया इज द लार्जेस्ट कंटिनेंट. एशिया इज द लार्जेस्ट कंटिनेंट. आणि स्मॉलेस्ट कोणता आहे, तर ऑस्ट्रेलिया इज द स्मॉलेस्ट कंटिनेंट. दिस इज अबाउट द लिथोस्फिअर ऑफ द अर्थ. आपल्या पृथ्वीचा जो शिलावरणाचा भाग आहे तो शिलावरणाचा भाग. त्याच्यामध्ये काय काय मोडतो, खूप मोठ्या प्रमाणावरती गवताळ प्रदेश आपल्याला दिसतील, वाळवंट आपल्याला दिसेल, पिकांनी व्यापलेली जमीन असेल, जंगलं असतील, जमिनीचा खालचा भाग असेल, पर्वतीय प्रदेशांचे उतार असतील, खडकाळ भाग आपल्याला दिसेल. ऑल दॅट इज नथिंग बट देर आर नंबर ऑफ डिफरंट लँडफॉर्म्स. वेगवेगळ्या प्रकारची भूरूप आपल्याला याच्यावरती दिसतात. किती मोठ्या प्रमाणावरती विविधता आहे बघा. द लँड इज नॉट इवन इन ऑल प्लेसेस. डिफरंट शेप्स टू द लँड. वेगवेगळ्या प्रकारचे आकार आपल्याला जमिनीचे दिसून येतात आणि याच आकारांना आपण भूरूप किंवा लँडफॉर्म्स असं म्हणतो. त्याच्यामध्ये कोणकोणते मोडतात, त्याच्यामध्ये माउंटेन्स आहेत. काही ठिकाणी तुम्हाला पर्वत दिसतील, खूप उंच पर्वत दिसेल. माउंट एव्हरेस्टची जर तुम्ही हाईट बघितली तर साधारणपणे 6,800 मीटर पर्यंत आहे. त्याच्यानंतर तेवढीच खोल तुम्हाला दऱ्या सुद्धा दिसतील, पासेस, हिल्स आहेत, काही ठिकाणी व्हॅलीज तुम्हाला दिसतील. व्हॅलीज आहेत, माउंटेन्स आहेत, व्हॅलीज आहेत, दऱ्या आहेत, डोंगर आहेत, पर्वत आहेत, टेकड्या आहेत. काही ठिकाणी तुम्हाला गवताळ प्रदेश, मोकळा प्लेन सपाट पृष्ठभाग दिसेल, ज्याला मैदानी प्रदेश असं म्हणतो. मैदानी प्रदेश बऱ्याचदा तो गाळाचा असतो, बऱ्याचदा तो गवताळ प्रदेश असतो. वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे गवताळ प्रदेश पण आढळतात. सो देर इज अ ग्रेट डायव्हर्सिटी इन द लँडफॉर्म्स विच आर प्रेझेंट ऑन दी अर्थ. खूप मोठ्या प्रमाणावरती विविधता ह्या भूरूपांमध्ये आपल्याला दिसून येते, डिफरंट शेप्समध्ये. त्याच्यानंतर काही ठिकाणी समुद्र किनारा आहे, सीशोर आहे, काही ठिकाणी आयलंड्स दिसतील आपल्याला फक्त. सपोर्ट असं एक मोकळं आयलंड, भूरूप, एक ते एक प्रकारचं भूरूपच आहे, एक प्रकारचं लँडफॉर्मच आहे सेपरेटली. आपली अंदमान निकोबारचं उदाहरण घ्या, लक्षद्वीपचं उदाहरण घ्या, मादागास्करचं उदाहरण घ्या, फिलिपाईन्सचं उदाहरण घ्या. काही काही तुम्हाला इंडिव्हिज्युअल दिसतील, काही काही तुम्हाला मात्र गटामध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती छोटी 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 बेटांचा समूह पण आपल्याला दिसून येईल. त्याच्यामध्ये सुद्धा विविधता आपल्याला दिसून येते. सो दीज आर नथिंग बट द लँडफॉर्म्स. यांना आपण भूरूप असं म्हणत असतो. आणि ही भूरूप खूप वेगवेगळ्या प्रकारची आणि वेगवेगळ्या आकाराची आपल्याला दिसून, त्यांच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती विविधता सुद्धा आपल्याला दिसून येते. आणि हा शिलावरणाचा किंवा लँडफॉर्म्सचाच आपला भाग आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर हे झालं फक्त लँडफॉर्म्स, त्याच्यातलं फक्त कोणतं, शिलावरण. ओके. आता याच्यामध्ये पुढचं जर का आपण आवरण बघायला गेलो तर दॅट इज हायड्रोस्फिअर. याच्या नावावरूनच कळतं, हायड्रो मीन्स वॉटर. हायड्रो मीन्स वॉटर. आता द वॉटर विच इज प्रेझेंट ऑन दी अर्थ दॅट इज नॉट प्रेझेंट कम्प्लिटली ॲज अ लिक्विड. म्हणजे पूर्ण पाणी जे पृथ्वीच्या आपल्या पृष्ठभागावरती असेल किंवा कुठेही असेल, पण दॅट पूर्ण पाणी ते द्रव स्वरूपामध्ये नाहीये, अजिबात नाही. यू विल फाइंड इट ॲज अ आईस ऑन सम माउंटेन्स. म्हणजे तुम्ही हिमालयीन प्रदेशामध्ये गेलात किंवा आणखीन कुठल्या मोठ्या प्रदेशामध्ये गेलात, उंच असणाऱ्या पर्वतीय प्रदेशामध्ये, तर ॲट दॅट प्लेस यू विल फाइंड दॅट वॉटर इन द फॉर्म ऑफ आईस. त्याला आपण हिमनदी, ग्लेशियर्स असं सुद्धा म्हणतो. नंबर ऑफ डिफरंट ग्लेशियर्स आर. अंटार्क्टिका खंडावरती बर्फाच्या स्वरूपामध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती पाणी साठलेलं आहे. सो वॉटर विच इज प्रेझेंट ऑन दी अर्थ दॅट इज नॉट प्रेझेंट कम्प्लिटली ॲज अ लिक्विड वॉटर. Some part of it is present as a ice, some part of it is present as a liquid water, some part of that water is present as a vapor in the atmosphere. पाण्याची वाफ सुद्धा आपल्या वातावरणामध्ये काही प्रमाणामध्ये असते. So that water which is present on the surface of, it is present as a ice, it is present as a liquid water, and it is present as a vapor. In the three different states it is present, as well as some part of that water is present on the surface of the earth. पृष्ठभागावरती काही त्याच्यातलं प्रमाण आहे, but some part of that water is present inside the ground. म्हणजे जमिनीच्या खाली, जमिनीच्या आतमध्ये. that water is called as a ground water. त्याला आपण मराठीमध्ये भूजल असं म्हणतो. भूजलाच्या स्वरूपामध्ये ते पाणी असतं. मग आपण विहिरीच्या माध्यमातून असेल
बोरवेलच्या माध्यमातून असू, ते पाणी आपण काढतो, त्याचा उपयोग, त्याचा वापर आपण करत. तर अशा पद्धतीनं आता सरफेसवरती बघितलं, ग्राउंडमध्ये बघितलं, ॲटमॉस्फिअरमध्ये सुद्धा आहे. म्हणजे जे वेपरच्या फॉर्ममध्ये आहे ते ॲटमॉस्फिअर मधलं वॉटर आहे. सो ॲटमॉस्फिअरमध्ये आहे, सरफेसवरती आहे, सरफेसच्या खाली आहे, गॅस फॉर्ममध्ये आहे, लिक्विड फॉर्ममध्ये आहे आणि सॉलिड फॉर्ममध्ये आहे. अशा पद्धतीनं वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या स्वरूपामध्ये वॉटर इज प्रेझेंट ऑन दी अर्थ. अँड दिस कम्प्लीट वॉटर, द टोटल वॉटर, either it is present as a solid, either it is present as a liquid, either it is present as a vapor, either it is present in the atmosphere, either it is present on the surface, either it is present below the surface. म्हणजे ते सरफेस वरती असू दे, खाली असू दे, हवेमध्ये असू दे, बर्फाच्या स्वरूपात असू दे, पाण्याच्या स्वरूपात असू दे किंवा ते वाफेच्या स्वरूपात असू दे, तर सगळं जे पाणी आपल्या पृथ्वी तलावरती आढळतं त्याला आपण जलावरण असं म्हणतो. त्याला आपण हायड्रोस्फिअर असं म्हणतो. मग ते मी तुम्हाला जसं सांगितलं, विहिरींच्या माध्यमातून भूजल मिळतं, हँडपंपच्या माध्यमातून असेल, तळ्यांमध्ये असणारं सरफेस वॉटर आहे, समुद्रामध्ये असणारं, आणि त्याच्यातही अजून की समुद्रामध्ये पाणी खारं असतं, नद्यांमध्ये ते गोड स्वरूपामध्ये असतं, खारं पाणी, गोड पाणी, त्याच्यामध्ये सुद्धा बघा किती मोठ्या प्रमाणावरती विविधता आहे. बट दॅट ऑल पार्ट ऑफ द वॉटर विच इज प्रेझेंट ऑन दी अर्थ, दॅट इज कॉल्ड ॲज अ हायड्रोस्फिअर. त्याला आपण जलावरण असं म्हणतो. आता जे हायड्रोस्फिअर आहे त्याच्यामध्ये सुद्धा मी तुम्हाला म्हटलं होतं ओशन्स आर प्रेझेंट. समुद्रामध्ये खारं पाणी आढळतं. मोस्ट ऑफ द वॉटर, आता जेवढं पाणी आहे ना त्याच्यापैकी मोस्ट ऑफ द वॉटर इज इन ओशन, ते समुद्रामध्ये. आणि दॅट ओशन वॉटर इज अ साल्टी वन, ते साल्टी आहे, ते खारं आहे, अजिबात पिण्यासाठी उपयोगात वापरता येत नाही. 5 ओशन्स आहेत. किती महासागर आहेत? 5 आहेत. कोणते कोणते? अटलांटिक आहे, पॅसिफिक आहे, आर्टिक आहे, आणि आता नवीन ज्याला दक्षिण महासागर म्हटलं जातं किंवा साऊथर्न ओशन म्हटलं जातं, दॅट साऊथर्न ओशन इज अटलांटिक, पॅसिफिक, आर्टिक, साऊथ ओशन. त्याच्यामध्ये एक अरेबिक राहिला आपला. ठीक आहे. तर अशा पद्धतीने हिंदी महासागर ज्याला आपण म्हणतो, इंडियन ओशन, तो इंडियन ओशन राहिला. अटलांटिक, पॅसिफिक, आर्टिक, इंडियन ओशन आणि आपला साऊथर्न ओशन, तो त्याचाच भाग आहे. ठीक आहे. सो दीज आर लाईक दॅट. द लँड अलॉंग दी मार्जिन्स ऑफ दी ओशन, त्याला आपण कोस्टल रिजन असं म्हणतो. त्या कोस्टल रिजनमध्ये सुद्धा आपल्याला मोठ्या प्रमाणावरती विविधता दिसते. सी बे दिसतो, स्ट्रेट दिसतं, गल्फ दिसतं, क्रिक्स दिसतं. ह्या नथिंग बट ह्या बॉडीज आहेत. म्हणजे खाडी असेल, उपसागर असेल, समुद्र असेल, अशा पद्धतीचे हे मोठ्या प्रमाणावरती वेगवेगळ्या वॉटर बॉडीज आपल्याला दिसून येतात. तर हे ओशनशी संबंधित आहेत. हे सगळं पाणी खारं असतं आणि जवळपास 97% ऑफ द वॉटर दॅट इज प्रेझेंट ऑन दी सरफेस ऑफ द अर्थ इज प्रेझेंट इन दी स्पॉट. या भागामध्ये 97% पाणी याच्यामध्ये आपल्याला आढळतं. ठीक आहे. त्याच्यानंतर सरफेस वॉटर आहे. सरफेस वॉटर कुठे असतं? तर वेगवेगळ्या ठिकाणी असतं. मग ते अगदी आपल्या ओहळ असतो, त्याच्यानंतर नाला असतो, त्याच्यानंतर नदी असते, त्याच्यानंतर मग नदी समुद्राला जाऊन मिळते. अशा पद्धतीनं वेगवेगळ्या ओहळ असेल, नाला असेल, नदी असेल, या सगळ्यांचं मिळून सरफेस वॉटर तयार होतं. आणि हे सगळं नद्यांना जाऊन मिळतं आणि नद्या या समुद्राला मिळतात. नद्यांना सुद्धा बऱ्याच ठिकाणी ट्रायब्युटरीज, रिव्हर्स विथ जॉईन टू मेक बिगर रिव्हर, नद्यांच्या उपनद्या ज्या एकत्रितपणे येतात आणि मग एक मोठी नदी बनते आणि मग ती समुद्राला जाऊन मिळते. सो दिस इज नथिंग बट द सरफेस वॉटर. वॉटरफॉल, बऱ्याच ठिकाणी धबधबे आपल्याला दिसतात. सडन ड्रॉप होतं, उंचावरनं पाणी एकदम सडन खाली पडतं, धबधब्यांच्या स्वरूपामध्ये दिसतं. मग ते धबधबे असतील, नद्या असतील, नाले असतील, ओढे असतील, तळे असतील, ऑल दीज आर नथिंग बट द सरफेस वॉटर. हे आपल्या पृष्ठभागावरचं पाणी आहे आणि दॅट इज ऑल्सो इन्क्लुडेड इन द हायड्रोस्फिअर. त्याचा सुद्धा समावेश जलावरणामध्ये होत असतो. लेक्स आहेत, ओशन्स नंतर आणि त्याच्यानंतर लेक्स आहेत. लेक्स म्हणजे काय? तर नॅचरली असणारे लेक्स आहेत, जे लो लाईंग एरिया असतो,
जरासा खोलगट भाग जमिनीचा असतो, त्या ठिकाणी इकडनं तिकडनं सगळीकडनं पाणी येतं आणि मग त्या ठिकाणी लेक्स किंवा तळं तयार होतं. आईसमध्ये असणारं वॉटर आहे. आईसमध्ये मी तुम्हाला म्हटलं हिम नदी ज्याला आपण म्हणतो, ग्लेशियर, स्नोफॉल होतं कोल्ड रिजन्समध्ये मोठ्या प्रमाणावरती आणि स्नोचं एक पाईलअप तयार होतं, एक प्रकारचं काय म्हणूयात आपण, त्याचा ढीग साचत जातो आणि मग असे ढीग साचत गेले की खूप मोठ्या प्रमाणावरती हे ढीग काय होतात, उतारावरनं हळूहळू अगदी स्लोली त्यांची ग्रोथ जर बघायची झाली तर साधारणपणे 1 सेंटीमीटर एका वर्षामध्ये किंवा 6 महिन्यामध्ये 2-2.5 सेंटीमीटर एका वर्षामध्ये एवढंच त्यांची ग्रोथ असते, एवढंच ते सरकतात. बट दे स्लो डाऊन, ते खाली खाली सरकतात आणि म्हणून त्यांना ग्लेशियर म्हटलं जातं. म्हणून आपण त्यांना हिम नदी असं म्हणतो. हिम नदी असतं. ह्यूज मास ऑफ आईस असतं दॅट स्लीप्स डाऊन व्हेरी स्लो स्पीड, व्हेरी स्लो स्पीड. त्याचा स्पीड मी तुम्हाला सांगितलं एवढा स्लो असतो, खूप स्लो असतो. 2-2.5 सेंटीमीटर एका वर्षामध्ये, 1-2 सेंटीमीटर 6 महिन्यामध्ये असं त्याचं हे असतं. मग फक्त तिथेच का, ग्लेशियरच्या स्वरूपात मध्येच का, तर नाही, नद्यांमध्ये सुद्धा हे जे पाणी आहे हे बऱ्याचदा ग्लेशियर्स काय होतात, नद्यांमध्ये येतात आणि आईस फ्लोटिंग ऑन द सी किंवा समुद्रामध्ये ते येतात आणि मग त्यांना आपण आईसबर्ग्स असं म्हणतो. समुद्रामध्ये हे बर्फ जे आहे ते पूर्णपणे बुडत नाही, पूर्णपणे पाण्याच्या वरती तरंगत सुद्धा नाही. आता जे पाणी आहे त्या पाण्याच्या वरती बर्फाचा काही भाग आपल्याला दिसतो आणि त्याच्या खाली काही भाग दिसतो. 1 भाग आपल्याला पाण्याच्या वर दिसतो, पाण्याच्या वर, आणि 9 भाग जो आहे तो बर्फाचा, हे जे पाणी याच्यामध्ये असतं, बर्फ समुद्रामध्ये असतं किंवा पाण्यामध्ये असतं, तो 9 भाग त्याचा पाण्याच्या खाली असतो. त्याच्यामुळं ते बर्फ त्याला आईसबर्ग्स असं आपण म्हणतो. ठीक आहे, हे झालं लेक्समध्ये, वॉटरमध्ये, सरफेस वॉटर, समुद्रामधलं, बर्फाच्या स्वरूपामधलं. काही दॅट वॉटर इज प्रेझेंट ॲज अ ग्राउंड वॉटर. काही पाणी हे ग्राउंड वॉटरच्या स्वरूपामध्ये आढळतं. ग्राउंड वॉटर म्हणजे काय, तर आपण त्याला म्हटलं होतं की अंडरग्राउंड किंवा जमिनीच्या खाली, पृष्ठभागाच्या खाली. मग ते आपल्याला विहिरींच्या स्वरूपामधनं, बोरवेल्समधनं, स्प्रिंग्समधनं, लेक्समधनं मिळतं. तळ्यांमध्ये सुद्धा बऱ्याचदा भूजलातलं पाणी येतं. विहिरींमध्ये तर येतंच, बोरवेलमध्ये पण येतं, स्प्रिंग्समध्ये सुद्धा येतं. बऱ्याच ठिकाणी आपल्याला उष्ण पाण्याचे झरे असतील, थंड पाण्याचे झरे असतील, ते आढळतात. ते नथिंग बट द स्प्रिंग्स. ते जमिनीतलं पाणी हाय प्रेशरने वरती येतं आणि मग ते आपल्याला झऱ्यांच्या स्वरूपामध्ये, स्प्रिंगच्या स्वरूपामध्ये दिसतं. तर अशा पद्धतीनं त्याच्यानंतर पुढचा जो स्पियर आहे दॅट इज ॲटमॉस्फिअर. दॅट इज ॲटमॉस्फिअर किंवा त्याला आपण वातावरण असं म्हणतो. त्याला आपण वातावरण असं म्हणतो. आता वातावरण म्हणजे काय, द एन्व्हलॉप ऑफ एअर अराउंड अर्थ. आपल्या पृथ्वीच्या पृष्ठभागावरती असणारे जे वेगवेगळे हवेचे थर आहेत त्यांना सगळ्यांना मिळून आपण ॲटमॉस्फिअर किंवा वातावरण असं म्हणतो. आता जसं जसं आपण उंच जातो तसं तसं हवा जी आहे ती अगदी काय म्हणूयात आपण, कमी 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 होत जाते. तिचं प्रमाण खूप कमी होत जातं जसं जसं आपण उंचावरती जात जाऊ तसं तसं. आणि एअर जी आहे, हवा जी आहे, दॅट्स अ मिक्सचर ऑफ गॅसेस. त्याच्यामध्ये खूप वेगवेगळे गॅसेस असतात. नायट्रोजन असेल, ऑक्सिजन असेल, वॉटर वेपर असेल, कार्बन डायऑक्साईड असेल, अजून वेगवेगळे. याच्यामधला महत्वाचा सगळ्यात मोठ्या प्रमाणावरती आढळणारा गॅस नायट्रोजन आहे. त्याच्यानंतर मग ऑक्सिजन आहे, मग त्याच्यानंतर कार्बन डायऑक्साईड, आर्गॉन वगैरे वगैरे बाकीचे गॅसेस. दीज आर द मेन पार्ट कन्स्टिट्युएंट्स ऑफ दी एअर. ह्या वेगवेगळ्या गॅसेसपासनं, वायूंपासनं आपली हवा बनलेली असते. मग याचे कोणकोणते थर आहे, तर याच्यामध्ये पहिला ट्रोपोस्फिअर किंवा ज्याला आपण तपांबर असं म्हणतो. हा कुठे असतो, किती उंचीपर्यंत असतो, याच्यामध्ये काय काय होतं, काय काय नाही, याचा सगळा अभ्यास आपल्याला करायचा आहे. पण पहिला जो थर आहे आपल्या पृथ्वीच्या पृष्ठभागाच्या लगतचा, नियर द सरफेस ऑफ द अर्थ, दॅट इज द ट्रोपोस्फिअर. इथे तुम्हाला या आकृतीमध्ये ट्रोपोस्फिअर दिसत असेल बघा, इथे हा ट्रोपोस्फिअरचा भाग. याच्यामध्ये तुम्हाला बलून्स दिसत आहेत, त्याच्यामध्ये तुम्हाला विमानं दिसत आहेत, त्याच्यामध्ये तुम्हाला ढग दिसत आहेत. सो दिस पोर्शन इज नथिंग बट द ट्रोपोस्फिअर. त्याच्या वरती देर इज अ प्रेझेन्स ऑफ अ स्ट्रॅटोस्फिअर. त्याच्या वरती
प्रेझेन्स ऑफ अ स्ट्रॅटोस्फिअर किंवा ज्याला आपण स्थितांबर असं म्हणतो, त्या स्थितांबराच्या वरती तुम्हाला इथं मेझोस्फिअर दिसत असेल, मेझोस्फिअर, मध्यांबर ज्याला आपण म्हणतो, मध्यांबर. सो हे वेगवेगळे थर आहेत वातावरणाचे, वेगवेगळे लेयर्स आहेत. ठीक आहे, यांच्यामध्ये काय फरक असतो, ते किती उंचीपर्यंत असतात ते तर आपल्याला अभ्यासायचं आहे. या मेझोस्फिअरच्या वरती जर आपण गेलो तर आपल्याला आयनांबर किंवा आयनोस्फिअर आपल्याला आढळलं. आयनांबर. त्याच्यावरती एक्झोस्फिअर, इथे हे आयनोस्फिअर आहे, इथे एक्झोस्फिअर आहे. सो दीज आर नथिंग बट द लेयर्स ऑफ द अर्थ ॲटमॉस्फिअर फ्रॉम द सरफेस ऑफ द अर्थ टू द अप्पर लेवल्स. ट्रोपोस्फिअर सगळ्यात आधी आहे आपल्या पृथ्वीच्या पृष्ठभागात, त्याच्यावरती स्ट्रॅटोस्फिअर, त्याच्यावरती मेझोस्फिअर, त्याच्यावरती आयनोस्फिअर, त्याच्यावरती एक्झोस्फिअर. यांचा सिक्वेन्स महत्वाचा आहे. क्वेश्चन्स त्याच्यावरती आपल्याला येऊ शकतो परीक्षेमध्ये, की कोणते लेयर्स आहेत, त्याच्यानंतर त्यांचा सिक्वेन्स कसा आहे, एअरमध्ये कोणकोणते गॅसेस असतात, या सगळ्या गोष्टी ज्या आपल्या क्लासमध्ये होतात त्याच्या एक एक पॉईंट्सवरती परीक्षेमध्ये प्रश्न विचारला जाऊ शकतो. सो दीज आर द मोस्ट इम्पॉर्टंट पार्ट ऑफ आवर ॲटमॉस्फिअर. आता हा ट्रोपोस्फिअर आहे. हा ट्रोपोस्फिअर काय आहे, वेगवेगळे थर काय आहेत, कशा पद्धतीचे असतात, ते आपण उद्याच्या क्लासमध्ये बघूयात. उद्या आपण ट्रोपोस्फिअर बघू, स्ट्रॅटोस्फिअर बघू, वॉटर सायकल बघू, बायोस्फिअर बघू, अँड अदर पार्ट दॅट वी विल सी इन द नेक्स्ट क्लास. ओके.